कारण जर आपण व्यवस्थित जर आपलं व्यवस्थापन असेल तर ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे नफा होऊ शकतो. 1 जानेवारी फेब्रुवारीमध्ये 80 म्हशी होत्या आणि एक सुद्धा गडी नव्हता कामाला. तर हे प्रॉब्लेम्स येत राहतात आणि गांडूळ खत प्रकल्प असेल, जीवाणू जैविक खत प्रकल्प असेल आणि बायोगॅस पासून वीज निर्मिती असे आपण वेगवेगळे प्रयोग आपल्या गोठ्यावरती चालू केले. नमस्कार. तुमचं नाव आणि कुठला पत्ता सांगा. मी श्रद्धा धवन ढोरमरे. आपला गोठा पारनेर तालुक्यातील निघोज या गावामध्ये आहे. बरं ताई, मला सांगा, आता पाठीमागे आपला एक व्हिडिओ झालाय सर, तुमच्या गोट्यावरती नवीन काही म्हणजे बदल जे झाले ते त्याबद्दल आमच्या शेतकऱ्यांना सांगा आणि दूध व्यवसायामध्ये तुम्ही काय काय बदल केले ते थोडं सांगा. हो, पूर्वी जो गोठा होता तर ते मॅनेजमेंट जवळपास सेम आहे. त्याच्यानंतर आपण काही नवीन प्रयोग त्याच्यामध्ये चालू केले, जसं की गांडूळ खत प्रकल्प असेल, जीवाणू जैविक खत प्रकल्प असेल आणि बायोगॅस पासून वीज निर्मिती असे आपण वेगवेगळे प्रयोग आपल्या गोठ्यावरती चालू केले. तर आज रोजी पूर्वी लाईट आपण नॉर्मल जसे सगळे लोक लाईट वापरतात तीच लाईट आम्ही वापरायचो. पण आता जे आपलं शेण आहे, गोठ्यामधून जितकं काही शेण निघतं त्याचं आपण युटिलायझेशन करून घेतो. त्याच्यामध्ये बायोगॅसचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये काही शेणाद्वारे बायोगॅसची निर्मिती केली जाते आणि बायोगॅसच्या गॅस थ्रू परत त्याचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिसिटीमध्ये करून मग आपलं जेवढी काही गोठ्याला इलेक्ट्रिसिटी लागते, गोठ्याला जेवढी काही वीज लागते ती सगळी आपण बायोगॅसचा जो गॅस निर्माण होतो त्याच्यापासून बनवतो. म्हणजे मला तर असं वाटतं की इथल्या प्रत्येक गोष्टीचा उपयोग केला जातो आणि एक झिरो वेस्ट मॅनेजमेंट गोठा म्हणून आपण म्हणू शकतो. आता तुम्ही ज्यावेळेस हे प्रकल्प चालू केले त्यामध्ये अडचणी काय काय आल्या, कशा पद्धतीनं तुम्ही हे काम सांभाळताय त्याबद्दल काय सांगा. हो, जर अडचणी म्हटलं तर त्या कोणतंही काम करत असताना अडचणी तर येतात. पण आपण त्याला कसं ओव्हरकम करतो किंवा त्याच्यावर मार्ग कसा शोधतो ते खूप महत्वाचं आहे. बायोगॅसचा प्रोजेक्ट करत असताना वेगवेगळ्या अडचणी येत जायच्या की अरे बायोगॅस तर आपण प्रोड्यूस करतोय पण त्याच्यासाठी आधी स्लरी बाहेर पडणार, त्याच्यासाठीचं मार्केट कोणतं असायला पाहिजे. ती एक समस्या ओव्हरकम झाली. त्याच्यानंतर त्याच प्लांटचा मेंटेनन्स असतो. त्यानंतर गोठ्यामध्ये काम करत असताना परत वर्करचा किंवा जो मजुरांचा प्रॉब्लेम जो आहे तो प्रॉब्लेम म्हणजे आता सुद्धा काही महिन्यांपूर्वी 1 जानेवारी फेब्रुवारीमध्ये 80 म्हशी होत्या आणि एक सुद्धा गडी नव्हता कामाला. तर हे प्रॉब्लेम्स येत राहतात आणि आतापर्यंत सुद्धा येत आहेत. बरोबर. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण शेणापासून बायोगॅस तयार केलेला हे ऐकलंय, बघितलंय. महाराष्ट्रातला पहिला ताईचा प्लांट म्हणायचा की ज्यापासून ताई शेणापासून वीज निर्मिती करतात. काय सांगाल त्याबद्दल. बायोगॅस जर म्हटलं तर ह्याच्यामध्ये जी इलेक्ट्रिसिटी आपल्याला पूर्ण गोठ्यामध्ये लागते तर सगळीच्या सगळी इलेक्ट्रिसिटी आपण बायोगॅसच्या प्लांटमधून निर्माण करतो. त्या विजेवर घरातल्या लाईट्स, गोठ्यातल्या लाईट्स, त्याच्यानंतर घरातला कुकिंगचा गॅस, बोरचे मोटर, विहिरीचं मोटार, कुट्टी मशीन, म्हणजे इथं प्रत्येक गोष्ट जिला की वीज लागते ती प्रत्येक गोष्ट या बायोगॅसवर चालते. आज रोजी तुमचं म्हणजे जे गोठ्यावरलं दूध आहे किती लिटर जातं? आता गोठ्यामध्ये साधारणतः 60च्या आसपास म्हशी आहे आणि 250 ते 350 लिटर पर्यंत दूध आपलं जातं. काय रेट वगैरे? रेट व्हॅरी करतो पण ॲव्हरेज साधारणतः 55च्या आसपास रेट बसतो. थोडं चारा मॅनेजमेंट बद्दल माहिती सांगा. हो, म्हणजे पहिल्यापासून एकच धोरण आम्ही सगळ्यांनी गोठ्यामध्ये राबवलंय की प्रत्येक जनावराला पोटभर चारा जाईल ह्याच्याकडे पूर्णपणे लक्ष दिलं गेलं. तर त्याच्यामध्ये सीझन वाईज जो चारा उपलब्ध असतो तो जनावरांना दिला जातो. आता मकाचा सीझन होता तर पूर्ण सीझनमध्ये
मका जनावरांना दिली जायची. त्याच्यासोबत कडबा कुट्टी असते सुक्या चाऱ्यामध्ये, तीही काही प्रमाणात दिली जाते. आणि ऊसाचे वाढे असतील, खूपच अडचण आली जर ऊस असेल तर एक पूर्ण सगळ्या गोष्टी मॅनेज करूनच मग जनावरांना तो चारा दिला जातो. मुरघास कसं आहे तुमच्यासोबत? ते पण मुरघासाबद्दल एक शेतकऱ्यांना माहिती सांगा. ते चारा नियोजनामध्ये परत मुरघास येतो. तर त्याच्यामध्ये आपण ज्यावेळी स्वस्त चारा भेटतो त्यावेळेस आपण त्या चाऱ्याची कुट्टी करून त्याचा मुरघास बनवून ठेवतो. आणि ज्यावेळेस चाऱ्याची टंचाई असेल किंवा चारा खूप जास्त महागला असेल अशा वेळेस आपण मुरघासाचा उपयोग करतो. आणि ज्यावेळी काही कारणास्तव आपण चारा आणू नाही शकलो, जसं की पाऊस असेल किंवा इतर काही कारणं असतील, तर त्यावेळी सुद्धा आपण मुरघासाचा उपयोग करतो. ब्रीडिंग वरती कसं काम चालतं तुमच्या गोट्यावरती ते थोडं सांगा. हो, आपल्याकडे एक मुरा जातीच्या जास्त म्हशी आहेत. बाकीच्या पण आहेत ज्या की इंडिजिनियस स्पेसिस आहेत, म्हणजे ज्या स्वदेशी किंवा भारतातल्या ज्या मूळ जाती आहेत जनावरांच्या त्या आपल्या गोठ्यामध्ये आहेत. तर त्यामध्ये आपण ब्रीडिंगवर काम करत असताना जे सुपरब्रीड आहेत म्हणजे मुराचे, त्यांचं मेटिंग करून मग परत सुपरब्रीडच तयार होते. तर मग ती सुपरब्रीड जोपासली जाते. काही शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांकडून ती सांभाळली जाते. आणि मग परत जेव्हा ती मोठी होईल खाली व्हायला असेल त्यावेळेस आपण परत त्यांच्याकडून विकत घेतो. तर मग चांगल्या प्रकारचा बुल सुद्धा गोठ्यामध्ये आहे. आणि म्हशी तर आपण सिलेक्टेड म्हशी चूज करून गोठ्यामध्ये आणतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांना काही प्रश्न असा पडलाय की तुम्ही दुग्ध व्यवसायावर चांगलं काम करताय, मुरा म्हशीवरती काम करताय. म्हशी निवडताना तुम्ही म्हणजे कशा निवडल्या, का हरियाणाहून म्हशी आणल्या, ह्या पण काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतात. त्याबद्दल काय सांगा? नॉर्मली गोठ्यामध्ये जास्तीत जास्त म्हशी म्हणजे 99% म्हशी तरी आपल्या लोकल एरियामध्ये मधल्याच असतात. खूप हरियाणाला किंवा गुजरातला जाऊन त्या म्हशी खरेदी केल्या जात नाही. ह्या लोकल ज्या ब्रीड आहेत ज्यांना की इथलं वातावरण सूट झालेलं असतं, त्या वातावरणामध्ये चांगल्या प्रकारे त्या सस्टेन राहू शकतात. तर अशा म्हशी निवडल्या जातात. आणि त्यामध्ये सर्व प्रकारचे निकष लावून म्हणजे कोणत्या जातीची ती म्हैस आहे, त्यानंतर जसं की एखादी म्हैस खरेदी करताना जे जे निकष आहेत ते सगळे निकष लावून मगच ती म्हैस खरेदी केली जाते. आणि जास्तीत जास्त ब्रीड आपल्या लोकल एरियामध्ये असते. ताई, तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, जे काय नवीन दुग्ध व्यवसाय करणार आहेत, जे काय तरुण असतील, त्यांच्यासाठी काय सांगाल? तुम्ही ट्रेनिंग सुद्धा आयोजित केलेले आहे. ट्रेनिंग बद्दल पण सांगा. आणि कशा पद्धतीनं नवीन दुग्ध व्यवसाय करताना शेतकऱ्यांनी म्हणजे उतरलं पाहिजे, त्याबद्दल काय सांगा? मी जेव्हा शेतकऱ्यांना भेटायचे किंवा आता सुद्धा जेव्हा भेटत असते त्यावेळेस समजतं की अरे खूप साऱ्या गोष्टी ह्या व्यवसायातल्या त्या अजून सुद्धा शेतकऱ्यांना माहिती नाही. म्हणजे पूर्वीपासून शेती आणि शेतीपूरक व्यवसाय म्हणून पशुपालनाला महत्त्व आहे. पण आजपर्यंत खूप शेतकऱ्यांकडं पशुपालन हा शेतीपूरक व्यवसायच राहिला. तो कधीच इतक्या जास्त मोठ्या प्रमाणात व्यावसायिकदृष्ट्या बघितल्या गेलेला नाही. म्हणजे आज काही शेतकरी किंवा काही लोक व्यावसायिकदृष्ट्या पशुपालन करतात. तर ज्या लोकांकडं किंवा ज्या शेतकऱ्यांकडं कमी जमिनी आहेत किंवा मध्यम जमिनी आहेत तर ते लोक साधारणतः पशुपालन किंवा म्हशी किंवा गाई जनावरं दुधासाठी सांभाळतात. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी फक्त पशुपालन हा शेतीपूरक व्यवसाय म्हणून मानला जायचा आणि ते प्रमाण अजूनही जास्त आहे. हे सगळं करत असताना सगळीकडे फिरत असताना जाणवले की अरे शेतकऱ्यांना किंवा तरुण मुलांना सुद्धा ह्या व्यवसायामध्ये यायचे आणि खूप सारी जनावरं तर सांभाळायची, पण तितकं नॉलेज किंवा तितक्या सगळ्या गोष्टी माहिती नाहीत ज्या की गोष्टी अनुभवाने येतात. आणि मग माझ्याकडे एक अनुभव आहे तो मी त्यांना देऊ शकत होते. त्यामुळे एका प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करते मी. आतापर्यंत खूप बॅचेस झाल्यात आणि त्यांचं एक पॉझिटिव्हनेस त्या ट्रेनिंगबद्दल होता. त्याबद्दल म्हणजे त्या सर्वांची मी आभारी आहे. आणि एक आपण काहीतरी चांगलं करतो याचं समाधान सुद्धा. तर मग तरुण मुलांसाठी किंवा जे शेतकरी आहेत इकडे अगदी तरुणांपासून वृद्धांपर्यंत जे काम करू शकतात असे लोक ट्रेनिंगसाठी येतात. आणि इव्हन ते जे ट्रेनिंग आहे त्याच्यानंतर त्यांचा जो रिस्पॉन्स असतो, त्यांचे जे पॉझिटिव्हनेस असतो तो खूप छान, म्हणजे स्वतःलाही एक समाधान देऊन. बरोबर. ताई, तुम्ही ट्रेनिंग मध्ये प्रशिक्षण ज्यावेळेस घेता
विषय कोणकोणते घेता, म्हणजे कोणत्या विषयावर जास्त फोकस करता त्याबद्दल सांगा. म्हणजे जे काय आमचे काही शेतकरी मुलं ट्रेनिंग घेणार आहेत ते पण थोडं हे. म्हणजे कोणी एका विषयावर जास्त भर दिला जात नाही. भर दिला जातो म्हणजे तो पूर्ण प्रशिक्षणाला. इथे जो प्रत्येक जण येईल त्याला पुरेपूर माहिती कशी देता येईल ह्याच्यावर सगळ्यात जास्त भर असतो. मग इकडे जेव्हा प्रशिक्षणार्थी येतात, प्रशिक्षण घेतात, तर त्यावेळेस त्यांना गांडूळ खत, त्याच्यानंतर जीवाणू जैविक खत, जे की आपलं पहिलं प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये, त्याबद्दल माहिती दिली जाते. बायोगॅस प्रकल्पाबद्दल माहिती दिली जाते. ब्रीडिंगवर आपण कसं काम करू शकतो त्यावर सुद्धा माहिती दिली जाते. हे आणि उत्पन्नाचे ह्या गोठ्यामधून दूध हा एकमेव उत्पन्नाचं साधन नसून हे एकच गोठा, पण त्याच्यामधून अनेक प्रकारे उत्पन्न कसं मिळवलं जाऊ शकतं ह्याची संपूर्णपणे माहिती प्रशिक्षणार्थींना दिली जाते. याशिवाय जे छोटे छोटे गोष्टी असतात की लागवडीपूर्वी घेण्याची काय काळजी असू शकते, लागवडीनंतर काय काळजी घ्यायला लागते, किंवा मग माजाची लक्षणे कोणती कोणती असू शकतात, शांत माज किंवा जो जनावर ओरडून माज करतात तो माज कसा ओळखायचा, इथपासून तर मार्केटिंग पर्यंत प्रत्येक गोष्ट विद्यार्थ्यांना किंवा त्या लोकांना आल्यावर समजावली जाते. त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती दिली जाते. ताई तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. जे काय आमचे शेतकरी आहेत त्या दूध व्यवसाय करतायत आणि जे करू इच्छिणार आहेत आणि जे पुढे भविष्यात करणार आहेत त्यांच्यासाठी एक शेवटचा संदेश काय आहे? जे की दूध व्यावसायिक आहेत किंवा तरुण मुलं या व्यवसायामध्ये आहेत, तर त्यांनी नक्की या व्यवसायामध्ये यावं. कारण जर आपण व्यवस्थित जर आपलं व्यवस्थापन असेल तर ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे नफा राहू शकतो आणि एक उत्पन्नाचं खूप चांगल्या प्रकारचं आपल्याला साधन या माध्यमातून भेटेल. याशिवाय जर ह्या व्यवसायामध्ये अजून खूप जास्त लोक आले तर आज बाजारामध्ये जी भेसळ जितक्या मोठ्या प्रमाणात होते त्याला जर ती जर थोडी आपल्या माध्यमातून जर कमी झाली तर ते खूप चांगलं काम होऊ शकतं. आणि जे की छोटे बाळं असतील किंवा सगळ्यांना माहितीच आहे की अगदी छोट्या मुलांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक जण दुधाचं सेवन करत असतो. तर आपल्या माध्यमातून ह्या सर्व लोकांना चांगल्या प्रकारचं दूध कसं देता येईल ह्याच्यासाठी मी आणि आपण सर्व जे की तरुण तरुणी असतील किंवा मग ज्या लोकांना या व्यवसायामध्ये यायचं आहे तर आपल्या माध्यमातून हे खूप चांगलं काम होऊ शकतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल की लाईक करा. इतर शेतकरी बंधूंना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.